आहोत 1.2 Androcles and the Lion. या पाठाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. Long, long ago, there lived a kind, gentle, and courteous man called Androcles, but he had a very cruel master. In those days, kings, nobles, and other wealthy men used poor people as their slaves. Androcles was a slave. The slaves were forced to work for their masters. They had to do what their masters told them. They had no freedom, no rights. Even when they were unhappy with their master, they could not leave him. They were bound by law to obey their master, however wicked he might be. विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप वर्षापूर्वी अँड्रोकल्स नावाचा एक दयाळू, प्रेमळ आणि विवेकी माणूस होता. पण त्याचा मालक हा अतिशय दुष्ट होता. त्या काळी राजे, महाराजे तसेच श्रीमंत लोक गरीब लोकांना आपले गुलाम बनवून ठेवत असत. अँड्रोकल्स हाही असाच एक गुलाम होता. या गुलामांना त्यांचे मालक जबरदस्तीने कामाला जुंपत असत. मालक जे सांगतील ते त्यांना करावे लागत असे. त्यांना कोणतेही स्वातंत्र्य नव्हते, कोणतेही अधिकार नसत. अगदी मालक त्यांच्याशी गैरवर्तन करीत असले तरी त्याला सोडून जाता येत नव्हते. मालक कितीही क्रूरपणे वागला तरी त्याची आज्ञा पाळणे हे त्याच्यासाठी कायद्याने बंधनकारक होते. Androcles did not like his heartless, wicked master. His master struck his slaves and often whispered them. Androcles felt that even death was better than serving such a master. He kept looking out for a good opportunity. At the first chance he got, he escaped from the clutches of his cruel master. अँड्रोकोल्सला त्याचा निर्दयी, निष्ठुर मालक अजिबात आवडत नसे. तो गुलामांना उपाशी ठेवत असे, चाबकाचे फटके मारित असे. अशा मालकाची सेवा करण्यापेक्षा मरण ओढवलेले बरे असे अँड्रोकोल्सला वाटत होते. तो चांगल्या संधीची वाट पाहत होता. अखेर एकदा संधी मिळताच तो क्रूर मालकाच्या कचाट्यातून सुटण्यात यशस्वी झाला. Now, although Androcles had thus run away, he was not a coward. He took shelter in a forest. He was not afraid of the wild beast and roam of the forest. He did not mind that he had no roof over his head. He was happy that he was free as a bird to go wherever he wished. अँड्रोकोल्स जरी पळून गेला असला तरी तो भ्याड नव्हता, भित्रा नव्हता. तो जंगलात लपून बसला. जंगलात फिरणाऱ्या वन्य जे प्राणी आहेत त्या वन्य प्राण्यांना तो भीत नव्हता. डोक्यावर छप्पर नव्हते,
याची त्याला जाणीव होती, परंतु त्याला त्याची चिंता नव्हती. एखाद्या पक्ष्याप्रमाणे मर्जी होईल तिथे तो जात होता. तो आता मुक्त होता आणि या मुक्तचा तो आनंद घेत होता. One day, as he was wandering in the forest, he suddenly came face to face with a lion. His first reaction was to turn and flee, but then he saw that the lion had not moved on seeing him. It neither roared nor roared. In fact, it looked at him piteously as if it was in great pain. एके दिवशी जंगलात फिरत असताना अचानक एक सिंह त्याच्या समोर आला. मागे फिरून पळून जावे असे त्याला प्रथम वाटले, पण त्याला बघून सिंह हलला नाही, गुरगुरला नाही की त्याने डरकाळीही फोडली नाही, हे अँड्रोकोसच्या लक्षात आले. किंबहुना जणू वेदनेने केविलवाणे तो त्याच्याकडे पाहत होता. Androcles pushed. Then he moved very cautiously towards the lion. Step by step, the lion moaned and whimpered, "Please help me," its eyes seemed to say. Androcles थोडा थांबला आणि एक एक पाऊल पुढे टाकीत तो सावधपणे सिंहाकडे जाऊ लागला. सिंह वेदनेने कणत विहळत होता आणि त्याचे डोळे "कृपया मला मदत कर" असे जणू याचना करीत होते. When Androcles drew near, the lion lowered its head and began to lick its paw. Then Androcles saw that the lion's paw was wounded, sore, and swollen. Androcles जवळ पोहोचला तेव्हा सिंहाने त्याचे डोके खाली वळवले आणि आपला पंजा चाटायला सुरुवात केली. तेव्हा त्याला दिसले की सिंहाच्या पंजाला जखम झाली आहे आणि तो सुजला होता. On a closer look, Androcles noticed that a big thorn had pressed on the lion's toes. So, this is the cause of the lion's distress, thought Androcles. जवळ जाऊन पाहिल्यावर अँड्रोकोसला दिसले की एक मोठा काटा त्याच्या एका बोटात घुसला होता आणि सिंहाच्या वेदनेचे ते कारण आहे हे अँड्रोकोसला माहीत झाले. Summoning up all the courage, Androcles stretched his hand slowly towards the injured paw. He was afraid that the lion would attack him if he touched its swollen paw. But the lion seemed to understand his good intentions. आपले सगळे धैर्य
एकवटून अँड्रोकोल्सने आपला हात हळूच जखमी पंजाकडे नेला. सिंहाच्या दुखणाऱ्या पंजाला हात लावला तर तो आपल्यावर हल्ला करील की काय अशी त्याला भीती वाटत होती. पण सिंहाला त्याचा हेतू समजला असावा. Androcles took the paw in his left hand. Deftly he pulled out the thorn, then tearing a piece of his own clothing, the kind man bound up the lion's injured paw. To his surprise and wonder, the lion then licked his arm as if to show gratitude. अँड्रोकोल्सने सिंहाचा पंजा आपल्या डाव्या हातात घेतला आणि सीतापतीने त्यातला काटा ओढून काढला आणि अंगावरचा कपड्याचा एक तुकडा फाडून त्याची पट्टी त्या जखमी पंजाला बांधली. आणि काय आश्चर्य! जणू कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी सिंहाने त्याचा हात चाटला. Androcles remained with the lion till it would walk again. He would hunt in the forest and share his food with the helpless beast. Every day he would clean and dress the lion's wound. Soon the lion was able to move about. Many times it followed Androcles wherever he went. सिंहाला पुन्हा चालता येईपर्यंत अँड्रोकोल्स त्याच्या जवळच राहिला. तो जंगलात जाऊन शिकार करीत असे आणि त्याला असह्य अशा श्वानपदाबरोबर आपले अन्न वाटून खाई. सिंहाची जखम स्वच्छ करून तो रोज त्याला मलमपट्टी करीत असे. लवकरच सिंह हिंडू फिरू लागला. बरेचदा अँड्रोकोल्स जिथे जाईल तिथे सिंहही त्याच्यासोबत येऊ लागलेला होता. In the meanwhile, Androcles' master had complained to the authorities that his slave Androcles had run away. Soldiers were sent in all directions to capture Androcles. They searched for him high and low, but could not find him. At last, they came to the forest where Androcles lived. दरम्यान अँड्रोकोल्सच्या मालकाने आपला गुलाम पळून गेल्याची तक्रार संबंधित अधिकाऱ्याकडे केली होती. अँड्रोकोल्सला पकडून आणण्यासाठी सर्व दिशांना सैनिक पाठवले गेले. त्यांनी कसून शोध घेतला, पण त्यांना काही त्याचा ठाव ठिकाणा लागला नाही. अखेरीस अँड्रोकोल्स ज्या जंगलात राहत होता त्या जंगलात हे सैन्य गेले. It so happened the Androcles had gone out alone that day while the lion raced near the cave. Both of them fell into the hands of the soldiers. The soldiers took them back to the city. They put Androcles in chains in a prison. The lion was caged. आणि नंतर असे झाले की त्या दिवशी अँड्रोकोल्स
एकटाच बाहेर गेला होता आणि सिंह गुहेपाशी विश्रांती घेत होता. त्यामुळे हे दोघंही सैनिकाच्या तावडीत सापडले. सैनिक त्यांना घेऊन शहरात परतले. त्यांनी अँड्रोकोसला साखळीने बांधून तुरुंगात डांबले आणि सिंहाला पिंजऱ्यात कोंडले. In those days, people who were found to be guilty of a serious crime were fed to wild beasts as punishment. Running away from one's master was a very serious crime at that time. Therefore, Androcles too was to be thrown to the wild beast. त्या काळी गंभीर गुन्हा केलेल्या माणसाला शिक्षा म्हणून जंगली प्राण्यांसमोर सोडले जात असे. आपल्या मालकापासून पळून जाणे हा अतिशय गंभीर गुन्हा समजला जाई. त्यामुळे अँड्रोकोसलाही जंगली प्राण्यांच्या समोर सोडण्यात आले. The appointed day, the emperor arrived at the circus and took his place. The crowds cheered loudly. The trumpeters blew the trumpet, and Androcles was brought into the arena. His chains were unbound. He felt weak and dismayed. He was certain that this was the last day of his life. ठरलेल्या दिवशी राजा सर्कशीच्या स्थळी आला आणि स्थानपन्न झाला. उपस्थित समुदायाने एकच जल्लोष केला. तुतारी वादकांनी शिंक फुंकले आणि अँड्रोक्लसला रिंगणात आणण्यात आले. त्याच्या साखळ्या सोडवण्यात आल्या. तो अशक्त आणि दुःखी कष्टी दिसत होता. हा आपल्या आयुष्यातला शेवटचा दिवस आहे याची त्याला खात्री पटली होती. The lion saw Androcles and rushed towards him, bounding and roaring, but suddenly it stopped in its tracks. Then it moved slowly forward. All its range seemed to have melted. Androcles saw this too. Each friend recognized the other. अँड्रोकोसला पाहताच क्षणी सिंह गुरगुरत त्याच्याकडे वेगाने झेपावला, पण अचानक तो थांबला आणि सावकाशपणे पुढे जाऊ लागला. त्याचा सगळा आवेश, आक्रमकता नाहीशी झाली. अँड्रोकोसनेही त्याला पाहिले आणि दोघा मित्रांनी एकमेकांना ओळखले. To everyone's amazement, the lion bounded towards Androcles again, but when it reached him, it began to purr and rub its nose against him. Androcles hugged the lion. He wept with relief and joy. सिंह पुन्हा अँड्रोकोसकडे झेपावला आणि त्याच्याजवळ पोहोचल्यावर गुरगुरत आपले नाक त्याच्या अंगाला घासू लागला. हे पाहून सर्वांना आश्चर्याचा धक्का बसला. अँड्रोकोसने सिंहाला मिठी मारली आणि तो मोकळेपणे व आनंदाने रडू लागला.
The audience, including the emperor, watched this tender sight in a great wonder. People began to cheer Androcles and ask for his release. The emperor asked Androcles to explain the lion's strange behavior. When he heard the whole story, the emperor was also moved by the gratitude and friendship between man and beast. He ordered that Androcles should be set free. He would no longer be a slave. राजासकट सर्व प्रेक्षक हे दृश्य अचंबित होऊन पाहू लागले होते. लोक अँड्रोकोल्सच्या नावाचा गजर करू लागले आणि त्याची सुटका करण्याची मागणी करू लागले. राजाने सिंहाच्या या विलक्षण कृत्याबद्दल अँड्रोकोल्सला विचारले. अँड्रोकोल्सने संपूर्ण हकीकत राजाला सांगितली. संपूर्ण हकीकत ऐकल्यानंतर राजा देखील मनुष्य आणि प्राण्यांमधील या अनोख्या कृतज्ञता व मैत्रीच्या नात्याने भारावून गेला. त्याने अँड्रोकोल्सची सुटका करण्याचा आदेश दिला आणि आता यापुढे अँड्रोकोल्स हा गुलाम राहणार नव्हता. When the emperor asked Androcles what other reward he would like, Androcles replied that he did not want anything for himself, but he wanted the lion to be set free too. The two friends went back to the forest to live a free life. आणखी कोणते इनाम हवे असे राजाने अँड्रोकोल्सला विचारले. तेव्हा अँड्रोकोल्स म्हणाला की त्याला स्वतःसाठी काहीही नको, परंतु सिंहाला मुक्त करावे अशी इच्छा त्याने राजाकडे व्यक्त केली. अशा रीतीने दोघे मित्र मुक्त झाले आणि मुक्त आयुष्य जगण्यासाठी जंगलात परत गेले.